फ्रेंड्स, मी मनीषा सोनाळे मनीषा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। तर आज आपण बनवणार आहोत पुरणपोळ्याचा जे सार राहते ना, ते कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत। तर त्यासाठी मी चना डाळीवरचं पाणी घेतलेलं आहे आणि त्यात थोडं मी पुरण टाकून घेतलेलं आहे। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा, चिरून घेतलेलं बारीक टमाटर, हे काश्मीरी लाल मिरची, हे तिखट मिरची, चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला आहे बघा, आणि हे हळद। तर आता इथे बघा, भाजून वाटून घेतलेला कांदा आणि हे लसूण अद्रकची पेस्ट आहे बघा, आणि हे मी मसाला काढून तयार करून घेतलेला मसाला, एक तेजपत्ता आणि बारीक असे कढीपत्त्याचे पानं चिरून घेतलेली कोथिंबीर। तर मग चला तर मग सार बनवायला सुरुवात करू। गॅसवरती मी एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे बघा। पातेल्यात मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे। आता मी यात जिरे टाकत आहे। जिरे आपले छान असे चटकले की मग आपण याच्यात अद्रक लसूणची पेस्ट घालून घेऊ। हे बघा, तेजपत्ता पण टाकून घेतला आहे सोबतच। पहा, याच्यातच सोबत आपण थोड्या मोहरी पण टाकून घेतलेल्या आहेत। मोहरी आणि आपले जिरे छान असे चटकले आहेत। तर आता आपण पुढे कांदा आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून वाटण जे केले ते घालून घेणार आहोत आपण। तर हे पहा फ्रेंड्स, मोहरी आणि जिरे आपले छान चटकले आहे। तर आता कांदा आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकली आहे। त्याला छान असं आपण परतून घेऊ। अद्रक लसूणचा जे कच्चेपणा आहे ते आपण इथे, कच्चा वास जे आहे ते निघून जातो। हे पहा, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि बाकी कोथिंबीर आपण वरून घालणार आहोत। आता कांदा टाकत आहोत आपण। कांदा लसूण अद्रकची पेस्ट आपली छान अशी परतून झालेली आहे बघा। तर आपण आता मसाला टाकून घेऊ। त्यात जे आपण तयार केलेला मसाला होता ते मी इथे वापरलेला आहे, रेडीमेड नाही वापरायचा। तर जरी तुम्ही रेडीमेड वापरला तरी काही हरकत नाही। आता आपण टमाटे टाकून घेऊ। टमाटे टाकून घेतलेलं आहे। टमाटे टाकून झाल्याच्या बाद आपण यात थोडं मीठ टाकणार आहोत। हे बघा, मी थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे। का तर मिठाने आपलं टमाटर लवकर असं गाळ होईल। आता आपण सुके मसाले घालून घेऊ, जे आपण वाटीत काढून घेतले होते ते, आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं बघा। आता आपले सर्व मसाले तेलामध्ये छान असे फ्राय झालेले आहेत। आता सुके मसाल्याला आपण 2 मिनिट फ्राय करून घेऊ आणि ते आपण डाळीचं जे सारण काढलं होतं ते आपण आता यात घालून घेऊ। सारण काढलं होतं ते आता आपण इथे घालून घेतलं आहे। आता आपण याला छान अशी उकळी येऊ देऊ। तर हे पहा फ्रेंड्स, आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि छान अशी तरी पण आलेली आहे। तर आता आपण वरून चिरून घेतलेली थोडी कोथिंबीर घालून घेत आहोत। पहा, आपला सार किती अगदी छान असा झणझणीत झालेला आहे। एकदम खाण्यासाठी तर एकदम भन्नाट असा झालेला आहे बघा फ्रेंड्स। जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका फ्रेंड। धन्यवाद।